गरम गरम भात आणि त्याच्यावर ही ताकाची गरम गरम कढी. सो यमी. आणि आपलं मसाला पापड तो वाढूया आता. नरम नाही पडावा. नरम नाही पडत तो. तुम्ही त्याच्यात कांदा घातलास तरच नरम पडतात. आता कढी पिऊक वैया ना. बरोबर. तुका आवडता ना पिऊक. मग ती पण वाटीत ठेवक वैया. आणि काय वया झाला लाईट जेवण हलको आहार. तुम्ही परब किचनवर टोमॅटोचं सार बघितल्यास, कुळदाची पिठी बघितल्यास आणि डाळीची गोडी डाळीचो दोन्ही व्हिडिओ बघितलास. तर आता करूच्या ताकाची कढी. ताकाची कढी आणि बोलातोच भात. भात एका लय आवडता. म्हणून तर म्हटलंय ताकाची कढी आणि बोलातोच भात. चला आता ह्या रेसिपी आपण सुरुवात करूया. 4 माणसाची कढी करूची. आता ह्या दही घेतलंय. ह्या दही आहे ना घरात घातलेला आणि ह्याचा व्हिडिओ सरोजने टाकलेला दही घरात कसा घालायचा. म्हणजे परब किचनवर आमच्या रेसिपी असा दह्याच्या व्हिडिओची ती पहिली बघा मग कढीक सुरुवात करा. ही मुठभर कोथिंबीर घेतलंय. 7-8 लसणीचे पाकळे घेतलंय. 1 कढीपत्त्याचं पुरो डाळो घेतलंय धुवून घेतलंय. आणि ह्या 2 चमचे बेसनचं पीठ आणि हाताच्या मुठीत मावा तेवढा खोबरा कातून घेतलंय. आता ह्या सांगणं नाही की किती वाटी आती फक्त हाताच्या मुठीत मावात तेवढा. आता पहिला काय वाटायचा दही बरोबर. आता ह्या नाही पहिल्याची लोक मिक्सरच नाही वाटायची. रवी फेटून घे. हा रवीने फेटायची. ही शॉर्टकट आयडिया. हा मी आता अर्धा किती ठेवलंय. अर्धा काय फोडणी. हा ह्या फोडणी घालतो पण ह्या पण पेटूचा हातान जुनी लोक फेटायची ना तसा. हा आता ह्या 2 चमचे बेसन. सुद्धा आपण मिक्सर. हा आता हय तुम्ही हळद घालायची. जर तुम्ही फोडणीत घातलास तर कढीची चव थोडी बदलता. हय घालायची वही असत तर घालायची. आता मी तुमका सांगते म्हणून वायच घालतोय. ही बघा वायची मूठ बरच टाकतोय जास्त नाही. आडूक आणि नाही कढीत कसो कलर येता आणि जरा कोथमिरीन वगैरे मस्त हिरवट कलर येतात तोच बरो लागता. आधी ह्या फिरवून घ्यायचा. आठवली ती बोलते ना आडू. हो तिचा आडूक असतो शब्द. आता ह्या झाला आपला दही आणि बेसन वाटून मस्त कलर मस्त आणि स्मूथ झाला ना. बरोबर. आता ह्या घेऊया एका बाउल मध्ये काढून. मगाचं ना बॅटर वाटतं डोशाचा. होय होय मस्त बवलेले बघा. तुमका हाताचा व्यायाम नाही करूचा तर ह्या दही ह्याच्यात वाटून घ्यावा. आणि नाहीतर मका तुमका दाखवूच ना कसं जुनी लोक करायची ती पद्धत पण जरा बघूया. आता मी याच्यात घालतोय लसणीचे पाकळे आणि ही कोथिंबीर आणि हे 2-4 मिरचे घेतलंय. 4 नाही 3च घेतलंय. तिखट असतं ते पण जरा तिखट होईच कढी पण. दही कसा लावलेला असताना मिरचे झाले की आपण ह्या हातीच्या 1 मुठीत मावा तेवढाच खोबरा घेतलाय मी. 1 चमचा जिरा घेतलाय. आता तुम्ही थय हळद नाही घातलास तर हय पण घातलास तरी चालत पण फोडणीत घालायची नाही. आता मी आधी पाणी न घालता असाच फिरवते मगे पाणी घालते. आता पाणी न घालता बघा या कसा वर गेला ना. तर आता एकटे घालते पण आधी 2-3 चमचे पाणी घालते. आणि ह्या सगळा चमचा जिरा बिरा वर चिपकला आता खाली घेते. ह्या बारका भांडा असला तरी असा टेन्शन असता बघा. त्याच्यात वाटप जर पुरेसा नसा तर ता सगळीकडे उडता. आता याची बारीक पेस्ट करून घेते. ह्या झाला बघा किती मस्त बारीक झाला. एकदम बारीकच वाटायचा की त्या कढीत मग तो चोत्यासारख्या खोबरा लागतला म्हणून एकदम बारीक वाटायचा. स्मूथ पेस्ट. आता या अर्धा दही ठेवलंय तर ह्या घेतलंय रवी तर नाया. तर जुन्या काळातली रवी सासरीच्या काळातली खैतरी असतात. आता ती शोधूक टाइम नाही मग आपलं मिक्सर बरा घेतला नाही तर आपण ताच काम करता फेटूचाच. ही बघा अशी फेटायची लोका. असे 2 हात असे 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 चोळले. आता ह्याच्यात तुम्ही पाणी घालायचा तुमका किती वयाता. खरा तर मिक्सरने असा फेटतात. ह्या बघा दही आणि जुनी लोक रवीने अशी फेटायची. आणि ही मजा वाटता ना करू. भांडा फोडणीत घालायच्या अगोदर आपण ह्या असं धुवून घेतला बरोबर. आता घालूया फोडणीत घालूच्या आधी तर तापाक वया नाहीतर त्याच्यात तेल वाटलं तर उडता. पाणी आणि तेल असा कंबाईन झाला म्हणजे मिक्स झाला काय तर उडतालाच. हो बरोबर का नाही. आता फोडणीसाठी तेल घेतोय. हा
ही रेसिपी झटपट होणारी आहे ना. होय तर वेळ नाही चांगला लागत. तापावाया. आता छोटे चायचे चमचे 4 वतलंय तेल. बरोबर. आणि आता तेल चांगला तापावाया. माझे पप्पा म्हणतात फोडणीत तेल तापला आणि फोडणी दिली की असं मस्त तो आवाज दिला पाहिजे. सुगंध आणि हा की बाबा फोडणी पडली. त्याकाच म्हणतात फोडणी दिना, नाही तर आवाज नाही आला तर मजा नाही. गो हिंग रवला. बरोबर ना, पोटात बाधाचा नाही. हिंग आणि मोहरी. हा. ह्यो आपलं इलो हिंगाचं डब्बो, ह्यो इलो मोहरीचो. तसं ह्याच्यात ती ऍड नाही करूची हा, पण ह्याच्यात आम्ही मोहरी ठेवली. आता तेल तापलं काय, हा चला घालूया अर्धो चमचो मोहरी. बस बस बस. बघा मोहरी सगळी खाली रवता मग. थांबा थांबा. मोहरी चांगली तडतडली. हिंग वाईटची मूठभर. वयाच हिंग. हिंगाशिवाय मस्त सुगंध येत नाही. तयो कढीपत्ता मोडून घातलंय. हिंग आणि कढीपत्ता गेल्यावर मस्त सुगंध येलो. हो, मला आताच खायची इच्छा झाली. आता ह्या वाटाप. वायच कॅमेरा मागू बाबा. सगळा उडता. हा तरी गॅस बारीकच केलंय. हो बघा असो. त्याचा तो खिळो घालूचो होला ना थंय म्हणजे खडे टकशाक. मस्त परतू. हा तेलात मस्त परतला बघा. आता या दही, कारण बारीक गॅसवरच आणि तो फेटला पण मस्त. आता त्या दह्यात आपण पाणी घालूया. तर दही होता अर्धा वाटी पाणी घेतलंय. मस्त अशी फोडणी बसली. दिली नाही ह्या वेळात, बसवले नाही. ह्या वेळेस दिलं नाही, बसली फोडणी. आता ह्याच्यात मी मिक्सरचा भांडा धुवून, म्हणजे दही फेटलेलं आहे ता आणि मिक्सरचा भांडा धुवून. ह्या बघा अजून एक रवला ते बघा. त्याच्यावर वाट बघता. ता एवढ्यात नाही घालायचा. नाही तर इसरशात ना. नाही इसरत नाही. नंतर घालू कया. त्याच्यावरनच आपली कढी किती पातळ आणि किती घट्ट होतली ना, तर त्याच्यावरनच होतला. पण मीठ टाकूचा राहुला ता नाही बोललं. अरे ता तुम्ही शेवटीच टाकतात ना. बरोबर. पुढे इलारच घालताला आहात का अगोदर? होय होय. ह्या चांगले एका कड काढून घेऊ कोयो. नंतर आपण कढी कड काढायचो नाही. ता कारण नंतर सांगतले. कड इलो आता. आता ह्या जरा ढवळून घेऊया. आता जा बेसन आणि दही आपण वाटून घेतलं ता घालायचा हळूहळू. ता घालते वेळी ढवळत रवायचा. दही घातल्याबरोबर कढी किती जाड झाली ती बघ. नाहीतर काय काय लोक म्हणतात आमची कढी काय होता, पातळ होता. आता बघा मस्त घट्ट झालं ना दही कढी. हो हीच तर टिप्स की त्या दही आणि बेसन जर वाटून घातलास ना तसं शेवटी घालायचा आणि ढवळत रवायचा. कारण नुसती दही घातलं तर त्या दही फाटून पातळ होता. म्हणून काय काय लोक म्हणतात की कढी आमची पातळ होता. भले किती बेसन घातलास पण ता काय करू कया. आता ही परतात ना तेव्हा गॅस घालवायची आणि ही परतून येईल आणि कड जर इलो तर ही पण कढी पातळ होते. पातळ होता. म्हणून मगाशी सांगलं की ता वायच वक्तान घालतो. बरोबर का नाही? बरोबर. आता इलो तो वगत. आता ह्याच्यात रवला शेवटचा मीठ. आम्ही त्याला फाटाक देऊचू नाही आणि तुम्ही सुद्धा नका देऊ. मीठ बघा परता गेली बेगीन. बेगीन आहे का आता बंद करूया. बरोबर ना? बेगीन आता बंद करूची. पण आता मीठ सगळीकडे ढवळून घेतोय आधी आणि ढवळली की बेगीन असा गॅस बंद करू काही. नाही तर तुमची कढी अजून जरा परतान देते. परताने ना. हा थांबा. गॅस मोठीचा कढी परतता बघा कशी परतता. आता ह्या क्षणात दिलो गॅस बंद. आता ही कढी झाली आपली तयार. ह्याच्याबरोबर आम्ही खातलो मसाला पापड आणि गरम गरम भात. खिचडी सुद्धा खाऊ शकतात. खिचडीची रेसिपी सुद्धा आमच्या परब किचन वर असा. हो, जी रेसिपी आम्ही टाकतलो ना ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतलो. आता आम्ही करतो. या कढी फसते तोपर्यंत तुम्ही काय करून घ्या. नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपी साठी परब किचन
पाहत राहा, पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करूक सुद्धा विसरा नको. आमका पोचूचा ना आणखीन ह्या मोठ्या स्थळावर पोचूचा ना. बरोबर, त्याच्यासाठी 10 लाख सबस्क्रायबर होच्या. आणि हा तुम्हीच करू शकतास. बरोबर, फक्त तुमच्याच हातात. ज्या काही व्हिडिओ आवडतात त्याने नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.